तर आजचा दिवाळीचा पहिला दिवस, तर तुम्ही सगळे फराळ खाऊन बसलेले असाल. हां, म्हणजे आता फराळ पिळा तुम्ही सकाळीच खाल्लेलो असाल आणि फटाके वाजून झालेले असतील. आणि आमचा काय चालू आता बघा दिवाळीच्या पहिल्या दिवशी. ओ नानानू, काय हो, भूक लागली नाहीशी वाटता? आज दिवाळी त्याच्यामुळे आज काय नाही आम्ही कारेटा खाऊन होतो आता. हा, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा हा. सगळ्यांका. शुभेच्छुक पूनम गाडी अँड कंपनी. मैत्रिणीने तुमका शुभेच्छा दिल्या नाही दिवाळीचे? रागावली हा, रागावली कशा केस नाही काळे गेलंस ते. पाडवा उद्या पाडवा कळता पाडवो मग मग का गोवाक सांगा मी ओळखते तू म्हाका घ्यायला केश काला कामपीठ गुळपोहे बनवायचे. काय काय गुळपोहे म्हणजे नारळाचं रोस, नारळाचं रोस ह्या सगळं ऐकलेलं मी पण आता गुळपोहे खाऊन येलोय. हा, मग ते गुळपोहे परम मास्तरांकडे आणि की जामसेनकरांकडे असेल सगळं पुऱ्या वाडीतल्या घरटपे एका बोलावलेलं असेल. हा असं मग आताच कसं तसंच ठेवलं नाही लोकांनी, थोडं थोडं बदल केलं. किती जणांनी रस्त्यावर अडवलं केव्हा आमची दादाला आज नाही संध्याकाळी येतो. एंट्री बघा मारली. कधी निघालास? सकाळी 5 वाजता निघाले. कारेट पडले ते वाटेक लागले. सकाळी निघाला सध्या नाही, अगोदरच गेली. हो, काम नाही केलास तरी चालत, कायली तरी करा अंगाची. जावा लवकर थंडावले जातो सरबत त्यांना. मेवण्याचा भात कापू गेले म्हणाले. मेवणे काल म्हणाले अंदाज केले त्यांनी पिशी मॉप गावलेत म्हणाले आज जाऊया. सासऱ्यांचा आणि मेवण्यांचा मारा नाही, ज्यांका यांचा भात कमी गावला. जा तुझे हे बघ तकडे बसले वडाखाली. सत्यवान बसला. सत्यवानांना वडाखाली नेऊन दे. तू ककडे एकटो कशा उलटो. भोजन सत्यवानाकडे बसला, सावित्रीकडे बसली आहे. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या दिवाळी विशेष भागात मी विनय घाडियावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर सकाळीच कारेटं फोडून आजच्या दिवसाची सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो, दिवाळी म्हटलं की फटाके आले, कंदील, फराळ सगळं झालं. पण कोकणातली दिवाळी थोडी वेगळी असते, कारण कोकणात ह्या गोष्टी करण्यात इतका टाईम नसतो, कारण की याच काळात भात कापणी चालू होते. त्यामुळे कोकणातील दिवाळी एवढ्या मोठ्या प्रमाणात साजरी केली जात नाही, ती थोडक्यातच असते. आणि पारंपरिक पद्धतीत जे दिवाळी आहे त्यात तर असं आहे की गुळपोह्याचा फराळ सकाळी केला जातो, जो आता मी करून आलो आहे. आणि मागे काका पण आहेत. तर आता आम्ही चाललो आहे पूनमकडे, पूनमची खबर घ्यायला. सकाळीच यायचं होतं, पण फराळ वगैरे करेपर्यंत सगळ्यात लेट झालं आणि आता वाजल्यात 9:30. मग कारेटा बिरेटा फोडलास की नाही? फोडलास? पुण्यक माहित आहे आमंत्रण आहे की असेच आपले गपचूप चाललं आमंत्रण. हा, आमंत्रण म्हणजे दिवाळीचा आयटम. मग हा, केलेला आहे. काय कांदे पोह्यांचा बेत? दर्पे पोहे. हां हां हां, मगाशी मी मला सांगितलं की दिवाळीत गुळ आणि पोहे खाल्ले जातात. हे आता कसले पोहे आहेत ते बघूया. अरे मॅडम, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. अरे असं पटकन बॅक साईड. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुला सुखाची, समृद्धीची, समाधानाची, आरोग्यदायी जावो आणि फराळ खाओ. मग काय विशेष काय? विशेष तुला दाखवते. काकांना आमंत्रण दिलंस, मला दिलं नाहीस, पण मी आलो. हिरवी सांगितलं मी आईला. ह्याला फोन नाही केला तू. हिरवी मला फोन करशील? अरे नाही रे, विसरलंय. तुला काय काय पाहिजे ते मला फक्त सांग. मला आता
मी काय गोड जाऊ नये पटकन. गोड काय खायच नाही, त्यामुळे आपला लाडू खाऊन बघ. सकाळपासून निंबू एक खाऊन बघ. एवढं सगळं ह्याच्यात तुका टाइम बरोबर मिळालो फराळ बिराळ करू. रव्याची गरज नाही कुठे जाळले. इथे खाऊन बघा तुपातले तूप काळतले. तू घे रे, तू बस इथे बसून खा. येस. शंकर जेव्हा बनवू कधी बनवलं पण एवढा सगळा? रात्री 1:30 वाजता बनवू. चिवडा देऊ, चिवडा देव जरासा काय तरी. मग कसं आहे? मला तुपातलं लाडू खावा. लाडू बरोबर नाही हा. मग केले तू बस रे. देऊ तुला. नको नको बाबा, एवढंच द्यायचं. पप्पा तू तर काय मित्रांनो, ही अशी आमची दिवाळीतली धांदल. दिवाळीची गांधर तकडे लावू. कुठा कुठा दिवाळी आली, मोठी अभ्यंगस्नानाची वेळ झाली. मोठी अभ्यंगस्नानाची केलास. केली. तर मित्रांनो, आताच पुणग्याकडचं फराळ करून झालेलो आहे आणि आता सगळी धांदल चालू आहे पुणग्याची. बघा काय बनवतो, कांदे पोहे बनवतात. तर कांदे पोहे कशासाठी? कामगार गेलेत सगळे भात कापूक त्यांच्यासाठी. आणि आज जेवणाचं मेनू पण मरणाचं काय काय केलं ना, भारी भारी. कारण की आज हा भाताचा शेवट पुणग्याचा. आणि आजच्या व्हिडिओत बरेच आपले वैमड्याचे भाऊजी पण आहेत, पंकज भाऊजी पण आहेत आणि बाकी सगळी मंडळी आहेत. त्यामुळे मजा येणार. आता हसून आमची दिंडी तकडे जाणार आता. तर मंडळी फायनली आता आम्ही निघालो आहे. पोजा किती येतो बघा, पोनग्याच्या टकल्यावर पण हा आणि अकडे माझ्या हातात पण हा. म्हणजे किती भारी भारी काय काय मेनू करून नेला ना तो बघा. पण तकडे गाडी पडणारच गेल्याबरोबर, कारण की टायमाच्या बाहेर सगळा झालेला. अशी झिगझॅग येते असती. चल बाबा. हवा टाईट आहे एवढ्यातच. त्यांची टाईट होतली हवा. तकडे गेल्यावर मजा येणार जाम. ते येऊन माझं नाही विलाज. तर आजचा दिवाळीचा पहिला दिवस. तर तुम्ही सगळे फराळ खाऊन बसलेले असाल. दिवसाचा पाहिलो पाहिजे. हां, म्हणजे आता फराळ बिराळ तुम्ही सकाळीच खाल्लेलो असाल आणि फटाके वाजून झालेले असतील. आणि आमचा काय चालू आता बघा, दिवाळीच्या पहिल्या दिवशी अशी असतं ही कोकणातली दिवाळी. म्हणजे आमच्याकडेच नाही, आजूबाजूच्या सगळ्याच गावांमध्ये हीच तरा. दिवाळीची पहिली आंघोळ करायची आणि जुनेच कपडे घालून भात कापूक जायचा. नवीन कपडे वगैरे नाही. चाय हा हा जवान नेतो हे नाही ढकडसून नाही तकडसून नव्हतं. गाडी होय, हे प्रभात तरी गाडी घालली. घामाघूम खूप झाला. येतो येऊया. काय तर बनवून ठेव. गे गो तेजू आई आहे. अरे लवकर आहे, जरा पटकन आहे. पाय उचल. जरा म्हणजे मस्त आहे. मी घेशी जमात तुका काय रे खय होतं. बाय जोडा बाय जोडा उपडी करशी माझ्या पायाला. पाय झाटला. चल रे चलो. चला मित्रांनो, आता निघूया आपण. बसायला मिळाले काय बघ. हां, बसायला बघतो आता मी कसं मिळतं ते. कॅमेरा पकडायला तर मिळणार नाही, पण पुणग्याचे पण दोन हात बघा बांधलेले. चला डायरेक्ट तकडचे गजाले ऐकूया. काय झालं घ्या, झाली पॅन्ट भिजली माझी. तुझी पॅन्ट भिजली आणि माझे कपडे भिजले. तुझे भिजान दे, माका घराकडे जाऊचा. ओ नानानू कुकारो घाल. का हो, भूक लागली नाहीशी वाटता. पुढे उभा मंगेश मागे उभा मंगेश. गाडी काकांचा. तुमचं फोन बिन नाही, माका वाटलं भूक नाही लागली. अजून आम्ही अजून टाइमपास केला. मग आम्ही भुकेच्या विचारातच नाही.
मग बरा 9:30च्या मनात जायचा. मग अरे मेनू तसे बघ पंचपक्वान. घरी खायची 2:30 वाजता जेवायचा, 5 वाजता उठायचं आणि रात्री 8 वाजता भात चपाती. आज दिवाळी त्याच्यामुळे आज दूध बी काय नाही. काय नाही आम्ही कारेटा खाऊन होता आता. मरण काढले नसतला तू वाकडा र मुंबईवर र. करतोय मी तुमका. मी इलय म्हणून नाश्ता तरी इलो नाही तर तुमका यावचा होता. हा इतक्या वाटतं तर खायचे होते तुम्ही. माग सगळा करूचा होता. मी 9 वाजल्यापासून करूच गेले. ह्यो बघाय म्हणता पंकज फोटो काढीत होता. मग एक फोटो नाही काढलोय. असं होतात ना. पानात चमचो बघा का भारी दाखवा हो. पानाचा वापर सही बाबा. असेच कांदे पोहे नाहीत वर शेव बी टाकू ना स्पेशल. नानांका बोला सोप्या जातात सगळ्या. कुठला की नानांका सिस्टीमेट. नानांची 2च माणसं आहेत. होय घराकडे आमच्या 10-15 माणसं येईल सकाळी. मग आता बोला हो. त्याच्यामुळे नाही उशीर झालो. घराकडे नाही कोट काय तो भारीच कैसून आणलं असतो. हे पुष्पापेक्षा भारी काम केलं रे. शर्ट म्हणतात घेऊन येले दांडी. हा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा हा. सगळ्यांका. शुभेच्छुक पूनम गाडी अँड कंपनी. हा आम्ही एक फोन उचललो नाही. 100 फोन वाजले म्हणून मी तुका केलंच नाही. पुनग्या माका बोलवत होता एका फोन कर. आमची वॉर्निंगच मौन्यांनी मी टाकला. तुमका शुभेच्छा म्हणून सांगितलं. आणि नानांचा फोन नाही वाजलो एवढ्या वेळात. हा हो मैत्रिणीने तुमका शुभेच्छा दिल्या नाही दिवाळीचे. नानांची नाही, मैत्रीण आली. रागावली हा. नानांवर रागावली कशा. भात जोडून गेलाच नाही वाटतं. नानांच्या मैत्रिणी नानांका 5:30 वाजता दिलेले. शुभेच्छा 5:30 वाजता सकाळी. आणि त्याच्या पुढे नंतर आमचं पुढचा मला हे गावाने पटापटीचा नशीब त्यानं नाही म्हटलं तुका निमसत आणतात ते. केस नाही काळे गेलंस ते. पाडवा उद्या पाडवा कळता पाडवो. मग का गोवाक सांगा मी ओळखते तू म्हाका घ्यायला केश काला कम्पीट. पंकजींना 7-8 फोन आले. माझं फोनच याच्या खिशात 2 मोबाईल. माझ्याकडे फोन यांका शुभेच्छा देण्यासाठी माझ्याकडे फोन. पण पंकज भाऊजी सध्या फॉर्म मध्ये. तू व्हिडिओ बघतोस की नाही माहित नाही बाबा. येत नाही आम्ही मारता बाता यो बघ गप्पा मारत बसता. बाकी मी कामात काय करतो माझ्याकडचे काम ह्यो करता सकाळपासून. सांगितलं का सगळे पुढ्यात सांग. मी काय आम्ही फोनवर होतो. नाना उठणार नाही होते. नानांच्या मैत्रिणीचा फोन नानांका 4:30 का त्यावेळी नाना उठले. मी तुमच्या 7 शृंगार कधी जमत नाही. पहिली अंघोळ आपण आपल्या काजू ह्या केला झाला तो येऊचो ह्याची पूजा त्याची पूजा हे असले माझ्याकडे भानगडी नाही. त्यांची पद्धत आहे काहीतरी. कोणाची पहिल्यापासून आमका नाही. ह्यांची की त्यांची पुनग्यांची. जोडावं लागतं त्यांना. आमच्याकडेच नाही सगळ्यांकडे सगळ्यांकडे बोलावतो. ह्यांका फक्त पिंटू काय बोलावले नाही. फक्त एक नानाकडे नाही फक्त. आमच्याकडे नाना बोलतो तेवढा. नाही माझ्याकडे नाही. ह्या सांगा ना तिकडे. आणि ती पद्धत न करून मी सुखी होईल. ती पद्धत न करून मी सुखी होईल. आमच्याकडे खाऊन पिऊन व्यवस्थित. कोणतरी बोलावतो. सकाळी बोलावतो असता याच्या दिवशी दिवाळी. आम्ही जेव्हा दाखवलो की मोकळे झाला. पूर्वी आत्या वाडी बोलायची. काय म्हणजे दिवाळीच्या पहिल्या दिवशी हो हो कांदे पोहे असतात. ते काय ते गोड. हा म्हणजे फराळासाठी एक जोडप्या नाही मग वाडीक बोलवायचे. आत्या वाडी बोलायचे परम मस्त. म्हणजे प्रत्येक वाडी एक सगळ्यांकडे जायचे. आता थोडा सगळा बंद करीत गेले. कमी करी पिले. हा म्हणून जो वाटेत कोण ना कोण भेटता तो आमका बोलावता असा. वाटेत बोलावून मग घराकडे बोलावी जाऊन आमंत्रण दे. तुका माहिती गुळपोहे बनवायचे. काय काय गुळपोहे म्हणजे नारळाचं रोज तुमच्याकडे नारळाचं रोज ह्या सगळं ऐकलेलं मी पण आता गुळपोहे खाऊन इलोय. हा मग ते गुळपोहे परम मास्तरांकडे आणि की जामसेनकरांकडे असायचे. सगळं पुऱ्या वाडीतल्या घरटपे एका बोलावलं असायचं. हा असा. असं मग आताच कसं तसंच ठेवलेली नाही लोकांनी. सरबत करून फ्रीज मध्ये ठेवले. सरबत वाहने खायात ह्या
सरबत करून आणलंय माझं थंड कर सगळ्यांका. कांदे पोहे केले तरी नाना माका सांगतात काय करतात तुम्ही घरामध्ये. त्याच्यात गाडीभर भांडी घासली. बरं कर्मसर्मदे मी पहिलो येऊचो हे जोगना सकाळी 6:45 खोयचो बाबलो 7:45 का बाबल्या 7:45 का फोन केले नानीकडे होतो. हो मी काकांका विचार काकांनी फोन उचलले नाही. काकाने फोन उचलले नाही हा. सांगते रे ह्यो नानीकडे म्हणजे हे दोघं 6:15 होय जागे आमका दोघांका की बरं. 7:15 मी 7:45 का केलंय त्या फोन तर काय मी 7:45 काहीतरी मी उठलोय 7:45 त्या फोन केला 8:30 दरम्यान जायचं. मग तो बघितलं अरे काय साडे मी घड्याळ लावू नये. मग माझा गड्या दाखवतो. जाता नको. खाली नाही तर काय बघितलं हे नानांकडे काय खायची बातमी येतं कळत आम्ही नाही. 2 जणीला विचार हिला असाल पण तुम्ही 8 ह्या ह्याने मी अर्ध कोपरा कपड्यावर इली असते काही असा? आणि मोठ्या मनात सांगते म्हणून त्यांना भूक लागली नाही अजून. तरी आमका किती जणांनी रस्त्यावर अडवले फराळा केव्हा आपला होता आमची दांदला आज नाही बघ. मग संध्याकाळी येतो. बाबाजी येतात का विचार. येते अरे पटना ते 5 पोचा नेते येऊन अरे भाई त्यांका मेन फोन कर ते खय जातील खयच्या खय. खय भात कापूचा चांगलं भात कापूचा खय चांगलं. हा मग मळ्यात येऊ खय पहिलीच वॉर्निंग द्यायची तशी फोन करणार आहे नाही तर काल आहे नाही त्यांनी केलंय. लिंबू सर हा फोन चालतो होय बघा नाही तुम्ही काय बोंबाटता होय फोन चालू हा तो बघ चला ह्या बोलत पण नाही हा. निघाले का फोन चल तुझे फोन आणि अटेंड त्यांना स्टेटस टाक भात कापतो आज फोन करू नये. लावलोय टेटो. आता बोंबाट आहे का संध्याकाळी तो बा आता किती ते बघ कसं कापतो कोण त्याच्यावरच खेळ सगळं तो पंकज मळ्यातलो खेळ त्याच्यावरच. पंकज 2 नंबर. नाही नाही ते नको ते धरून म्हणजे सगळ्यांच्या पाठी पण तो बावल्यावरच खेळ हॅलो लावलास काय तू बोललंस खरा फोन बंद करतेच तो. खय म्हणजे पण आम्ही त्या धुले घ्यायचे ओके वडाच्या पाराब्यात शाळेत जाताना तर वडा तो गोड होतो तो एका झोकाळे घ्यायचे. आईला गणेश सूप भारी मारत. काय तुटतं चला तर मित्रांनो आता मस्त नाश्ता बिष्टा करून म्हणजे ह्यांचो नाश्ता झालेलो आणि आता सगळी चालली आहेत भातात. तुका सांगलेलं आहे घे कांदे पोहे. नाही माका आता जेवचं ना थोड्या वेळात परत आता खय नाश्ता बिष्टा आहे. मी आता फक्त आज बघू गेलेलो आहे टाईमपास करू कारण की आज हा शेवट आणि आज मी आधी ह्या टी शर्ट घातल्यामुळे गेल्या टायमाग ह्याची हालत झाली माका धुचा लागला मग त्यामुळे आज मी काय भात बीत सोडणार नाही. व्हिडिओ हा शेवटचा आहे पण याच्यानंतर अजून एक भात कापणीचा व्हिडिओ येईल कारण बाबल्याने एक व्हिडिओ केलेलो हा ऑलरेडी तो काय मला माहिती नव्हतं तो याच्यानंतर येत याच्या आधीचा होतो. आणि दुसरी गोष्ट सप्त्याचे व्हिडिओ कुठे राहिले असा प्रश्न असेल तर सप्त्याचे व्हिडिओ येतील नंतर थोड्या दिवसात. आधी हे दिवाळीचं सीझनमधले व्हिडिओ ते जाऊ दे. अरे हे व फटाके काय रे कोणाचे तुमचे ते कोणाचे ते हे कोणाचे बाबूचे हे ना का ते पेटून कोणचे कोणी घेतले मीच ते तू घेतलं मध्ये उन्हात कशात ठेवला गेल्या वर्षीच की कधी घेतलं तू मग कशात ताप मग चांगले असतील ते शेळे असतात ते मेले कधी शेव घेतलं म्हणजे गावात गडबड जाते. मुंबईत कोण कोण काय तापवता मग आता फटाके आणू गय संध्याकाळी वाजू गय. तुझ्याकडे काय खामा रे ते टाकायचं ह्या सोपं मस्त डोक्याला काम करतो ह्या नेऊन टाकणार तरी तुझ्या कवळे आणून देणार येताना ना शेट सारखे त्यांना आता जोडीने काम करून सवय त्यामुळे आपण मध्ये पडत तुझ्याकडे माझा बाबा घेऊन ये म्हणजे पुष्पाला अजून कंदील लावलेलाच नाही हा. वा पुष्पा वा भातात लावतात अकडे लोकांना ज्ञानाच्या गोष्टी सांगतात आमच्याकडे लावलेलं असतं आता लावलं आता नाही
लावू आज पहिल्या दिवशी नाही लावू संध्याकाळी लावू अच्छा पहिल्या दिवशी नाही लावत ना संध्याकाळी सकाळचं दिवाळीच्या 2 दिवस आधीपासून लावतात दिवाळी परवाच्या रोज सुरू झाली. मला का पटत नाही ह्यो गोष्टी. 40 वर्षापूर्वी ह्यो कंदो ह्या साजेचे पेपर मिळतात ना घोटीव नाही रे ते दुसरे असतात ते पताक्यांसाठी वापरतात पताक्यांचे कागद असतात ना हा. त्याचो कंदो साधारण माझा अंदाजा भुतवाडीत असेल तर 40-45 वर्षापूर्वी परम मस्त्यांच्या झाला बाकी कोणाकडे होणार. पहिले कंदील पण नाही लावत. नाही नाही अरे आताचा काय घरा वेगळा झाला रे. रनिंग पट्टो लावलेलो काढलोच नाही अजून तसं. म्हणजे तुझाच बोलतो बरोबर आहे त्याचा चुकीचं नाही. एकदा काढायचो परत लावायचो एवढं टाइमपास काय. दरवाजावरचे सुके काढा परत मारा. अरे चालत नाही ती एका बाजूची जोड्यान नाही बघितली एका जोड्यान नाचले नाही पण काम तरी ऍटलीस्ट करतात. पाणी आणि पोटे फुटले जोड्यान के- सगळ्या 80 माणूस सोबत छत्री खाली ते मरतात उन्हात जोडणारे ह्यांका दोघांका छत्री हवी. बघ बघ बाबा मारायचा आणि तुझ्या पुढे घालून द्यावा. मारा मग पुढे राहा घेऊन जा. थोडं इलेत खयत. अरे वा अशा प्रकारे वैउंड्यातल्या भाऊजींची एंट्री झालेली आहे. एंट्री मारली काय आला. सासऱ्यांचा भात कमी पिकला मेवण्याचा भात जास्त पिकला त्यामुळे कापूक त्याकडे येईल. बरोबर त्या डोक्या मग मरणारा पाय मारणार त्या नागात सकाळपासून पाय मारता बिचारे. त्याका फराळ खाल्यागत होणार. रिप्लेस मारायचा ना. मी पाय मारतो सोडून दिलो आणि प्रत्येकानं कामात नेमून घेतली. तुझं काम भारी नेमलंस पण आता भाऊजी माझ्या मनात आमची ताव सोपे बरोबर पायाखाली ठेवा पायाखाली ठेवताना पाय मारतात. मौन मेलो म्हणून म्हणते बाबू सांगतो तुझ्या पायाकडे ठेव म्हणतात तिलेच करणार. चला सरबत तरी पिऊया. माहित नाही ते लय करायचं नाही. पाणी करा भाऊजी तुमची सेवा करू होई. तू आज सगळ्यांची सेवा करशील. मॅडम का ठेवा दे महाराज कधी येऊन पिऊन दे. हुंडा टिट्यापासून या चलत येतोय अर्ध्या तागत खणीत आगत थैसून एका लिंगाळ गावात आगत गाव थैसून पुढे धाईबाव कधी नाही धाईबावच्या यशी तागत चलत येतोय आम्हाला. कधी निघालास. सकाळी 5 वाजता निघाले. कारेट पडले ते वाटेक लागले. सकाळी निघाला सध्याच नाही अगोदरच गेले. हा डिटेक्टिव्ह ठेवलेला. आपण रस्त्यात चलत राहायचा गाडीचा आवाज येतो असं वाटलं की आपण हात असं करायचं. थांबवलं आणि कोणते थांबवलं हात दाखवले पण नाही थांबवलं एकाने थांबवलं मतलब बरा डायरेक्ट धाईबाई पॅन्ट नाही घालून इला फुल पॅन्ट त्याच्यामुळे गोंधळलो तो. हे म्हणाले हेच काहीतरी जाणार आहे. तो बघ परत एक पडलो. तो बघ भाई भाई तो बघ काय करता. मग तात तर बघत कामच पिट. रांडेच्या ठेवणे निसरलो होतो त्याच्या लक्षात नाही. ते काम झाला ना आपला. एक बंगलो पावसातले हा इसरलो होतो बरोबर.
हो बागे बघूक नाही चल तकडे त्याका गोवाक नारळ 5 गावले त्याच्या समाधानी नाही त्या समाधानी नाही. होय बघितलंय आता सगळ्या वाडांवर वरती दांडक्यानी मारतील पाठ धरतील. हो काम नाही केलास तरी चालत कायली तरी करा अंगाची जावा लवकर थंडावले जातो सरबत त्यांना मेवण्याचा भात कापू गेले म्हणाले मेवणे काल म्हणाले अंदाज केले त्यांनी पिशी मॉप गावलेत म्हणाले आज जाऊया. सासऱ्यांचा आणि मेवण्यांचा मारा नाही ज्यांका यांचा भात कमी गावला. ए बाबा तू मेरे अशीच दडी कुकी मारित असता. माझा खाऊ कवळे आणून द्यावं त्याका गावले म्हणून बघूया आपल्या त्याच्या बाजू टाकले जाऊ आता नको आता आधी भाताचा बघूया काय त्या तकडे तात बघतो पाणी पिताना मला तकडे काय चालू होतं दोघांचा गुपचूप गुपचूप. नाही काय ऐका केला काहीतरी विचारतात का त्याच्या देवा पाया खाली. अरे हे मेन हे काय गेले लाईनमन लाईन थंड खात. तर मंडळी अशा प्रकारे हे बघा दुपारचं काम झालेलं 1.5 कोपरं झालो भात जोडून आणि आता जेवतो टाईम झालेलो बऱ्याच वेळानंतर. विनू काय घरात गेलो आता संध्याकाळी येत डायरेक्ट. तोपर्यंत आता आम्ही जेवच्या वडाखाली जाऊन जेवचा मस्त वेळ. चला हो घ्यावा. हो भाऊजी बसता खय बसा मोठे बसा बसत हो पकडे घ्यावा थांबा. हे बघा धरा घ्या धरा. तर मंडळी या बघा जेवण सोलकडी सोलकडी भोपळ्याची भाजी आणि वालीची भाजी. सोलकडी तू नाही का ग्लास भरून द्या. तू करे हे उघडे बसलेले सगळे गरम्यामुळे. हो काय तर मागण घ्यावा त्यांना लांबच बसवलं असलं. ते म्हणाले यांच्यात बसता नाही हे वादवाले जेवल्यापूर्वी होता मारा नेता मग मी आणखी पहिलेच वड ह्याच्यात कसं धरू कशी सांडा म्हणून तू बघून जेवण वाढून बोलायच ना. कढी कशी डावलात ना सांगलंय तुका खाली पाहिजे तुमचा ताट घ्यावा तिकडे वडून जा तुझे हे बघ तकडे बसले वडाखाली सत्यवान बसलं. सत्यवानांना वडाखाली नेऊन दे. तू ककडे एकटो कशा उलटो भोजन सत्यवानाकडे बसला सावित्रीकडे बसली आहे. तर मंडळी सगळी जेवतात मंडळी. एक तकडे माणूस फक्त जेवता त्याका तोंड कोणाचा बघून जेवची सवय नाही. चला मंडळी अशा प्रकारे जेवण झालेलं झोपण विपण झालेली आहेत माणसं ही बघा चालली आहेत. चला चला तर मंडळी अशा प्रकारे हे बघा इकडे आमचा भात बराचसा झाला लावून मी व्हिडिओ आत्ता चालू केलाय. तर मंडळी चला अशा प्रकारे आता आमचा शेवटचा दिवस होतो भाताचो आणि सगळा संपलेला. आता घेऊन ये काय तर तू चांगलं ठेव मग घेती म्हणून बरोबर आहे. तू सांगायचं ना का मी माझं काम केलं मी नेऊन ठेवलं असता इथे 2 वस्तू एवढे. बघा काय राहुला तर मंडळी अशा प्रकारे आमचा भाताचा सगळा संपलेला. सरले बिरले सुकत घालूचे हैसुलो पुरं झालो घालून. आता बाकीचे हत बरीचशी गवतं सुकत घालूचे पावसामुळे आणि आता गडगडाट सुरुवात झाली. चला तर मंडळी अशा प्रकारे पुन्हा भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय. ए फटाके घ्यावा ये इसारशे
तर मंडळी बघा अशा प्रकारे टेम्पो इलेलो आणि टेम्पोत आता भात भरूचा काम चालू. फटाफट फटाफट होऊन दे. हात चालू व्हा. मरण करा आमचं.